को हैंडल करते हैं। नमस्कार, आता आपण इथे आलेलो कृष्णा सुतार यांच्या घराजवळ। त्यांनी एक साधारणपणे अर्धा तास आधी आपल्याला कॉल केला होता आणि आपल्याला सांगितलं होतं की त्यांच्या इथे एक साप आहे आणि त्या सापाने अंडी दिलेली आहेत। त्यांना तो साप ओळखता नाही आला। आता आपण व्हिडिओमध्ये बघतोय, सापाची अंडी दिसत आहेत आपल्याला, परंतु अजून साप आपल्याला दिसत नाहीये। पहिले आपण अंडी थोडीशी जागा आपण स्वच्छ करून घेऊ। दिसतोय साप, आपण व्हिडिओमध्ये जर नीट बघत असाल तर आपल्याला साप पण दिसतोय। कदाचित हा धामन, मराठीत त्याला आपण धामन बोलतो, इंग्लिशमध्ये रॅट स्नेक, त्याला वैज्ञानिक भाषेत पायथस मुकोसा आणि ग्रामीण भागामध्ये त्याला आंधळी असं त्याला संबोधलं जातं। किती आहे काढ ना, आरामात काढ। आपण बघतोय इथे धामन मादी साप, तिने अंडी दिलेली आहेत। साधारणपणे 13 अंडी आपल्याला दिसतात। 13 अंडी धामन मादी सर्प। नमस्कार, आता आपण बघितलं जे कृष्णा सुतार आहेत गंधारी परिसरात त्यांचं घर आहे, तिथे आपण त्यांच्या घरी आलो होतो। त्यांच्या घरी आम्हाला ही धामन आणि धामनी सोबत आपल्याला ही 13 अंडी आपल्याला मिळालेली आहेत। हे आपले कॉलर आहेत कृष्णा सुतार, ते बघूया काय बोलत आहेत ते। लाकडं काढण्यासाठी गेला असता आम्हाला हा साप आढळला, त्याच्यामध्ये एक अंडीसुद्धा होती, ते 13-14 अंडी आहेत। मित्रांनी पकडलं त्याला। काही वेळापूर्वी आपण धामन जातीचा साप, मादी साप, अंड्यांसकट रेस्क्यू केला होता, त्याची नोंद आपण वनविभागाकडे केलेली आहे आणि त्यांच्या परवानगीने जी मादी साप आहे तिला आता आपण निसर्गमुक्त करत आहोत। त्याचबरोबर अंड्यांचा जो ताबा आहे तो आपण वनविभागाच्या स्वाधीन केलेला आहे। तज्ज्ञ लोकांच्या मार्गदर्शनाखाली ती अंडी उबवून ती परत त्याच्यातून अंड पिल्लं बाहेर निघाल्यानंतर ती पिल्लंसुद्धा निसर्गात परत पुन्हा मुक्त करणार आहोत।